नमस्कार, कारवार न्यूज तुमका स्वागत करता। झाडवाण पाड पडिले तळे आता पर्यटकाले आकर्षित स्थळ झाला। जिल्हा पंचायत सामाजिक वनी बागान हे तळे विकास केला। जिल्हा पंचायत महात्मा गांधी ग्रामीण उद्योग खात्री योजनेत गेल्या वर्साक सुधारणा केल्ले भीमकोल तळ्या लागी सामाजिक वनी विभागा वतीन पंचवटी वन केला। रामायणात जसे पंचवटी वन आशिल्ले तसेच त्यात नावाची झाड नाटून वन केला। तेच बरा राशी वन, नवग्रह वन तसेच बटरफ्लाय गार्डन बी केला। तळ्या बांधाचेर वचूक व्यवस्थित पायरी लॅटराइट फातर ओपान केला। बांधाचेर सार्वजनिकांक आकर्षित करूक विविध प्राणी पक्षाली कलाकृती केलात। अळंबी आकाराची पॅराबोला बसूक अनुकूलता जावूक बेंच दवरलात। जिल्हा पंचायत आणि तालुका पंचायतीचे 18,50,000 रुपये अनुदानात तळे विकास केला। भीमकोल तळे आता पर्यटकाले आकर्षित केंद्र झाला। मुडगेरी रानात धाड गायिल्ले चित्ताकुला पोलिसांन सुमार 42,000 रुपये किमतीचो गोवा राज्यात तयार जाल्लो सोरो जप्त केले आणि एक आरोप्याक अटक केले। मुडगेरी रानाच्यान गोवाचो सोरो बेकायदेशीर कर्नाटकात हाडतीत आशिल्ले बद्दल माहिती मेळिल्ल्यान चित्ताकुला PSI मंजुनाथ निंगोळ्ळी हेमी आपल्या कर्मचारी बरा जाग्यार वचून धाड गायले। ह्या वेळाचेर 2 व्यक्ती फरार जाले आणि एक व्यक्ती सापडलो। तेमचे कडेन 4 पॉलिथीन बॅगात सुमार 248 सोऱ्याची बॉटल आणि बियर टीन आशिल्ले। त्याची किंमत 41,950 रुपये असो अंदाज केला। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉइंट केअर ज्यूस आणि जॉइंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार। कर्नाटका रक्षणा वेदिके आणि कर्नाटका असोसिएशन ऑफ बॉडी बिल्डर्स हेमगेल्या आश्रयात मार्च 18 तारखेक कारवार शहराच्या जिल्हा रंगमंदिरात राज्यस्तराचे बॉडी बिल्डिंग स्पर्धा मिस्टर कन्नडिग आयोजित केला म्हण कर्नाटक रक्षणा वेदिकेचे तालुका अध्यक्ष अक्षय SB हेमी सांगले। कारवार शहराच्या पत्रिका भवनात प्रेस मिटिंग करून उलयिल्ले अक्षय बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशनात 55 kg, 60 kg, 65 kg, 70 kg,
75 kg, 80 kg आणि 85 kg जास्त वजनाच्या अलग विभागात स्पर्धा उरतली. प्रथम बहुमान 25,000 रुपये आणि ट्रॉफी, तसेच द्वितीय बहुमान 10,000 रुपये आणि ट्रॉफी, तृतीय बहुमान 5,000 रुपये आणि ट्रॉफी. कारवार DYSP व्हॅलेंटाईन डिसोजा, कर्नाटक रक्षणा वेदिकेचे प्रवीण कुमार हेमी ह्या स्पर्धा कार्यक्रम उद्घाटन करतले. तसेच विदेशात आपले नाव मिळविले कर्नाटकाचे बॉडी बिल्डर्साक सत्कार करतले म्हणते मी सांगले. ಶನಿವಾರ 12 ಇದೇ ಬರುವಂಥ ಸಂಜೆ 6 ಗಂಟೆಯಿಂದ ಶುರುವಾಗ್ತದೆ. इलेक्शन लागीवच्या वेळाचेर कुमटाचे MLA दिनकर शेट्टी यांनी रात्रीन 12 नंतर आपल्या कॉल करनाका म्हणून सांगील व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल जाऊन चर्चेक कारण झाला. कार्यकर्त्याला सभेत MLA दिनकर शेट्टी यांनी आपण भाषण करताना उलयील व्हिडिओ सार्वजनिकाल्या चर्चेत येते तसा. आम्ही वोट मागू गेल त्यांना तुमगेल किती बी काम उरल्यार सांगा, रात्रीन 12 घंट्याक बी कॉल केल्यार आम्ही तुमगेल काम करतात म्हणून सांगील उरता. जाल्यार तशें म्हण तुम्ही रात्रीन कॉल करनाकात म्हण फकांड करतेत उलयलो काही लोकांक गंभीर गेला. इतलेच न्ही, पक्षाच्या प्रमुखाक बी दिनकर शेट्टीली उलणी बेजार हाडूक कारण जाला. ರಾತ್ರಿ 12 ಗಂಟೆ ನೀವು ಫೋನ್ ಮಾಡಿರಿ, ಆ ಕೆಲಸ ನಾವು ಮಾಡಿಕೊಡ್ತೇನೆ ಅಂತ ಆವಾಗ ಹೇಳಿರ್ತೇವಲ್ಲ. ಈಗ 12 ಗಂಟೆಗೆ ನೀವು ಮತ್ತೆ ಫೋನ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ಮತ್ತೆ ನನಗೆ ದಯಮಾಡಿ. गोकर्ण ओम बिचाचेर चरस विकतेत आशिल्ले 3 व्यक्तीक पोलिसांनी ताब्यात घेवन तेमच्याकडच्यान सुमार 10 लाख रुपये किमतीचे चरस जप्त केले. गोकर्ण बिचाचेर जास्त विदेशी पर्यटक येतात आणि तेमकां नशेचे पदार्थ दिवूंक काही स्थानिक व्यक्ती प्रयत्न करत रावतात. गांजा, चरस, ड्रग्स असो धंदो गोकर्ण हांगा व्हड प्रमाणात चलता. नक्की माहितीच्या आधाराचेर पोलिसांनी धाड घालून चरस विकतेत आशिल्ले 3 व्यक्तीक अटक केले. त्यापैकी 2 व्यक्ती स्थानिक जावन आसात आणि 1 व्यक्ती नेपाळचो. तुळसू गौडा, श्रीधर गौडा आणि संत बद्दूर हेमकां ताब्यात घेयले पोलिसांनी तेमच्याकडच्यान 10 लाख रुपये किमतीचे चरस जप्त केले. आज येतलात न्यूज मुखालसा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.